अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। आम्ही महायुती म्हणून एकसंघपणे काम करत आहोत। भाजप व शिवसेना समन्वयाने काम करणार असून मित्रपक्ष म्हणून चांगले संबंध ठेवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे। त्यामुळे शक्यतो उपाटा शिवसेनेतून येणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यावरती आमचा भर राहणार आहे। मात्र भाजपतील काही लोक स्वतःहून प्रवेश करण्यास इच्छुक असतील तर त्या पक्षातील वरिष्ठांना विश्वासात घेऊन समन्वयाने तो निर्णय घेतला जाईल, अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली। टाळणे हे आम्ही आमच्याकडून वादन टाळण्याचा प्रयत्न करतो। एवढ्या दिवसामध्ये आमच्याकडच्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी प्रवेश दिला, त्याला आम्ही काय भांडायला गेलो होतो का? असं नसतं। ज्याला जिथं काम करायचं तो काम करू शकतो, परंतु त्यांना उगाच वाईट वाटू नये म्हणून आम्ही शक्यतो ते टाळतो। आमच्या कितीतरी लोकांचा प्रवेश घेतलेला आहे ना। मग याचा अर्थ काय आम्ही त्यांच्याशी भांडलो का त्याच्यासाठी? असं बिलकुल नाही। आपण मित्रपक्ष आहे, चांगले संबंध ठेवले पाहिजे आणि ते आम्ही ठेवू। आम्ही शक्यतो टाळू, पण जिथं आता एकाच घरातली दोन पक्षात राहिले चुकीने तर तेवढं ते करायला लागतं, त्याला काही इलाज नसतो। पण आम्ही शक्यतो भाजप आणि शिवसेना सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करू की उबाठामधून जे लोक आमच्याकडे येतात त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल। भाजपमधून शक्यतो प्रवेश घ्यायचे नाही असं आमचं धोरण आहे। अर्थात काही लोक ही व्यक्तिगत संबंधांमुळे काही वेळेला करतात, त्याच्यामागे ही भूमिका बिलकुल नसते की भाजपमधल्या कोणाला तरी फोडायचं। ही भूमिका माझी स्वतःची तर अजिबात नाही। आणि त्याच्यामुळे उबाठामधले जे प्रवेश आहेत ते प्राधान्याने पुढच्या काळामध्ये तुम्हाला घेतलेले दिसतील। आणि जर काही असे प्रवेश असतील तर त्याला भाजपच्या लोकांना सुद्धा विश्वासात घेऊन, कारण काही वेळेला दोन मित्र असतात, दोन पक्षामध्ये राहतात, त्यांना सुद्धा थोडीशी अडचण होत असते, त्याला अशा तऱ्हेचे निर्णय होऊ शकतात। पण त्याच्यामागे BJP वगैरे विरुद्ध सेना अशी कधीही भूमिका नाही आहे। BJP आणि सेना कायम एकत्र राहणार आणि त्याच्यामध्ये कुठलीही फाटाफूट होणार नाही की आम्ही अशी कुठली पक्षांतरे शक्यतो टाळण्याची प्रयत्न। कसं आहे की मीच मुळात सावंतवाडीमध्ये कमी वेळ होतो। मध्यंतरी मला स्वतःचा बंगला बदलायचा होता। अचानक बंगला शोधल्यानंतर आमची मुंबईमध्ये राहायची व्यवस्था नाही। तात्पुरतं मी हॉटेलमध्ये राहिलो, पण मी काय बंगल्यामध्ये राहिलो नाही, मी बंगला ताबडतोब सोडला। आणि त्याच्यामुळे सामान शिफ्टिंग आहे, इतर आपल्या तिथं माझं ऑफिस जे मी छोटंसं ह्याच्यामध्ये आमदार निवासमध्ये केलं होतं त्यातली सुद्धा काही वरून लिकेज असल्यामुळे मोडतोड झालेली आहे। तर हे सगळं मला सेट करायला लागेल आणि त्याच्यानंतर पूर्ण वेळ मी सावंतवाडीमध्ये येणार आहे एका महिन्यानंतर। कारण माझा 1 महिन्यामधला काही काळ मी ब्राझीलला 7-8 दिवस आहे। ब्राझीलला माझा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती करणारं असं काजूवरची प्रक्रिया युनिट हे सिंधुदुर्गमध्ये आणायचा माझा विचार आहे। जसं सिंधुदुर्गमध्ये होईल तसंच ते रत्नागिरीमध्ये सुद्धा होईल। आणि ह्याची माझी प्राथमिक तयारी पूर्वीच सुरू झालेली आहे, कारण मी मागच्या महिन्यात जाणार होतो आणि माझ्यावर देवाची कृपा असल्यामुळे आपोआप संबंध येत गेले, कामं होत गेली। त्याच्यामुळे हा जो प्रकल्प आहे हा काजूच्या शेतकऱ्यांचं पूर्ण भवितव्य बदलून टाकेल। इंटरक्रॉपिंगचा मोठा कार्यक्रम हा काजूच्या शेतांमध्ये हळदीच्या लागवडीचा मी दिलेला आहे, त्याच्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे। आणि त्यामुळे हा कार्यक्रम झाला तर हळदीचं अतिरिक्त उत्पन्न हे येणार आहे। हळदीच्या शेती जास्तीत जास्त वाढवण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत। आणि त्याच्याचबरोबर जे जमिनीमध्ये होणारे कंद पदार्थ आहेत, जसं कणगी आहे, करांदा आहे, सुरण आहे, याची मोठ्या प्रमाणात लागवड सुरू होणार आहे। एकंदरीत 19 आर्मीसारखे गट हे सिंधुरत्नखाली तयार करण्यात आलेले आहेत। त्यांना सर्व तऱ्हेच्या मशिनरी दिलेल्या आहेत आणि याच्या पुढच्या काळामध्ये जी मोठी लागवड केली जाणार आहे त्याच्यामध्ये कोकम, त्यानंतर जांभूळ, करवंद, फणस, जे आपल्याकडे शॉर्टेज आहे ज्या गोष्टींचं त्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाणार आहे। आणि हे सगळं काम हे फूड सिक्युरिटी आर्मीच्या माध्यमातून केलं जाणार आहे। मग आता जवळजवळ 1.25 लाख अंडी रोज महिलांची मार्केटला येत आहेत। येत्या 12 तारीखला आमची मीटिंग आहे, त्याचं ब्रँड नेम ठरेल आणि त्याचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग हे आता सुरू होईल। कारण लहान प्रमाणात मार्केटिंग शक्य नसतं, तर वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये आपल्या ब्रँडची अंडी ही जायला सुरुवात होतील। त्याच्यानंतर गाईचे प्रोक्युरमेंटला सुरुवात झालेली आहे आणि या गाईंचं दूध हे A2 मिल्क म्हणून ते हे केलं जाईल आणि A2 मिल्कपासून तूप तयार केलं जाईल। त्याचंसुद्धा ब्रँडिंग हे 12 तारीखला ठरणार आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात क्रांती ही जिल्ह्यामध्ये घडणार आहे। आम्ही अशा तऱ्हेची टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्याच्यामध्ये एका आठवड्यामध्ये
घरं तयार होतील. 1 आठवड्यामध्ये साधारण 1 महिन्यामध्ये एक पूर्ण बंगला तयार होऊ शकेल. अशा तऱ्हेची टेक्नॉलॉजी आम्ही सिंधुदुर्गमध्ये आणतो आहे आणि ही जवळजवळ 400 रूम्स ह्या पर्यटकांसाठी मे महिन्याच्या पूर्वी खुल्या करायचा आमचा विचार आहे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गमध्ये पर्यटनाची क्रांती होईल. मोठ्या प्रमाणात केंद्राकडून निधीची मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी झालेली आहे. आदरणीय राणेसाहेबांकडे पाठपुरावा करून त्याचंसुद्धा योग्य ते त्याच्यामध्ये कारवाई केली जाईल आणि त्याच्यामुळे एक चांगलं असं सिंधुदुर्ग जिल्हा, सक्षम सिंधुदुर्ग जिल्हा उभा राहील. त्या दृष्टीने पालकमंत्री महोदयांचं पूर्ण सहकार्य आहे. आदरणीय राणेसाहेब सातत्याने त्याचा पाठपुरावा करत असतात आणि शिंदेसाहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय जलद गतीने या जिल्ह्यामध्ये घडतील आणि आपला जिल्हा पहिल्या क्रमांकाचा जिल्हा होण्यासाठी आम्ही सर्वजण दिवसरात्र काम करू. निलेशजी माझ्याबरोबर असतात, माझ्या अनेक मीटिंग त्या स्वतः अटेंड करतात आणि त्याच्यामुळे आमच्या तिन्ही आमदार आणि खासदारांमध्ये योग्य कोऑर्डिनेशन आहे. लवकरच सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की हत्तीच्या संदर्भात काही आंदोलन करण्याची सरपंचांनी मला पत्र दिलेलं होतं. तर या संदर्भात माझी वनमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि वनमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की हत्तींना पकडण्याच्या संदर्भात आणि तसे आदेश आता सावंतवाडीच्या DFOना प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हत्ती पकडण्याची मोहीम लवकरच सुरू होईल. या संदर्भात येत्या आठवड्यामध्ये मी पुन्हा एकदा मंत्री महोदयांची मीटिंग घेऊन अधिक चांगल्या तऱ्हेने ही मोहीम हाकण्याच्या संदर्भातली कारवाई होईल. मुख्य जे वन खात्याचे आहेत त्यांनी माझ्याशी बोललेले आहेत आणि ही सगळी कारवाई करत असताना त्या ठिकाणी योग्य कार्यवाही होईल. लवकरच मी विजेच्या संदर्भातसुद्धा ज्या काही मागण्या आहेत त्या मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलेल्या आहेत आणि त्यांना विजेच्या संदर्भात मीटिंग घेण्याची विनंती केलेली आहे. ते सुद्धा होईल. त्याच्यानंतर सावंतवाडीचा जो स्टँड आहे त्याचं BOT तत्वावर टेंडर लवकरच निघणार आहे. याच्यासाठी STचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांनी माझी वेळ मागितलेली आहे. लवकरच मी त्यांना मुंबईला सोमवार किंवा मंगळवारी वेळ देईन आणि त्याच्यानंतर सावंतवाडीलासुद्धा ST स्टँडची पाहणी करेन. कारण त्या ठिकाणचा स्टँड पूर्णपणे काढून एक मोठा असा भव्य स्टँड हा त्या ठिकाणी साकारला जाईल आणि त्याच्यासाठी पूर्वीचे जे पैसे मी मंजूर करून घेतलेले होते ते फक्त स्टँडला नवीन इमारत बांधण्याचे केलेले होते. हा संपूर्ण एक मोठा प्रकल्प हा सावंतवाडीमध्ये उभा राहील. त्यानंतर मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात मी आदरणीय युवराजांची चर्चा केलेली आहे आणि या संदर्भात मी भोगले साहेबांची सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यांना करारामधल्या काही गोष्टी बदलून पाहिजेत त्या संदर्भात सुद्धा मी स्वतः लक्ष घालून तो करार लवकरात लवकर करून ते कामसुद्धा लवकरात लवकर सुरू करेन. आता हा पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि मतदारसंघाला देण्यात येईल. कर्नाटकात पाठवायचे की हत्तीग्राममध्ये पाठवायचं ह्याचा निर्णय ते घेतील ना. शेवटी असं आहे की त्याला मोठं कंपाऊंड करायला लागेल, त्याच्यामध्ये त्यांना ठेवायला लागेल. तर ही सगळे फॉरेस्ट डिपार्टमेंटबरोबर चर्चा होणार. त्यांनी माझ्याशी चर्चा करायला सांगितली आणि ही मोहीम करत असताना सो माझं त्याच्यामध्ये बघा आता मला वेळ असतो त्या मी वरचेवर मी सावंतवाडीमध्ये असतो तर आपण तिथं मी भेट देईन आणि मोहीम करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.